काळीमा फासणारी घटना आंबेगाव तालुक्यातील मंजर शहरात घडली. जन्म देताच पोटच्या गोळ्याला आईनेच क्षणात अनाथ करत कचऱ्याच्या ढिगारवर सोडले. मात्र नवजात बालिकेला नकोशी करणाऱ्या आईला मंजर पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे 3 तासातच अटक केली आहे. एकीकडे बेटी बचाव बेटी पढावचा नारा बुलंद केला जात असताना मुलगी झाली तेच तिच्या आईलाच ती नकोशी झाली आहे. आई ग, तू वैरिणी का झालीस हे शब्द तिच्या तोंडून येत जरी नसले तरी या चिमुकलीच्या डोळ्यात मात्र ते सहज दिसत होतं. मंजर शहरातील छत्रपती संभाजी चौकातल्या कचरा कुंडीत पिशवीत गुंडाळून नवजात बालिकेला नकोशी करणाऱ्या आईचा मंजर पोलिसांनी शोध घेतला व तिला ताब्यात घेतली. नराधम आईच्या पोटात वाढणारी ही बालिका सुंदर जगात आली आहे खरी, पण तिला तिच्या जन्मतःच नकोशी झालेल्या आईनं अनाथ केलंय. तिच्यावर मंजर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून बालिका सुखरूप आहे. ॲम्ब्युलन्सचे जे नेहमीचे परिचित सहकारी असतात त्यांना कॉन्टॅक्ट केला. वेळ न दडवता त्या ठिकाणावर गेल्यानंतर त्यांनी तात्काळ तिला वैद्यकीय उपचार प्राप्त झाले. आजही आम्ही बाळाची पाहणी केलेली आहे, कालही बाळाला त्या भेट दिलेली होती. सर्व या प्रयत्नांना यश येऊन ते बाळ सुखरूप आहे. याच्यातला हा पहिला टप्पा सुखरूप पार पडल्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची होती की इतक्या निष्पाप स्त्री अर्भकाला इतक्या बेदकारपणानं न सांभाळण्याच्या उद्देशानं कुणीतरी असं फेकून जातं अशा अपराध्यांना ही कुठल्याही परिस्थितीत शिक्षा होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तपास पथकानं नेमल्याप्रमाणं वरिष्ठांनी दिलेल्या सर्व आदेशाच्या सूचनांचं पालन केल्यानंतर सर्व सीसीटीव्ही फुटेज आपण त्या ठिकाणी काढलेले होते. एक संशय चेहरा त्याच्यात आपल्याला निष्पन्न झालेला होता आणि मग पोलीस तपासानं कसोशियनं सर्व यंत्रणा त्याच्यामध्ये सहभागी झाल्यानंतर आपण त्या आरोपींपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि त्या दोनही महिला आरोपी पोलीस स्टेशननं आता ताब्यात घेतलेल्या आहेत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं असं असतं की एक दुर्दैवी घटना घडली. स्त्री जन्माचं जगात सगळीकडे स्वागत होतं. 8 मार्च हा केवळ महिला दिन नसून वर्षभर तिचा जय जयकार केला पाहिजे, कारण की ती एक स्त्री आई असती. यावेळेस इतिहासात घडलेल्या सगळ्या नोंदी जर पाहिल्या तर महिलांनी केलेली कामगिरी फार अधोगिरेखित करण्यासारखी आहे आणि महिलांशिवाय कुणाचंच अस्तित्व नाही आहे, कारण आपही एका आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे. स्त्रीशिवाय ही जगाची गाडा आणि चालना होऊ शकत नाही हे मान्य असलेल्या समाजातसुद्धा अशी दुर्दैवी घटना होणं अत्यंत शर्मेची गोष्ट आपल्या सर्वांसाठीच होती. परंतु आरोपीला कठोर कायद्यान्वये जी काही आपण तपास करून त्यांच्यावर कारवाई करण्याची ती 100% करणार आहोत. याचप्रमाणे समाजातला एक विशेष मेसेज अधोरेखित करावा वाटतो. कालची घटना घडल्यानंतर अत्यंत बऱ्याच NGOsनी मोठ्या मोठ्या उद्योजकांनी याच्या संबंधात आवर्जून माहिती घेतली आहे की सर अशी अशी मुलगी सापडलेली आहे, तिचा संपूर्ण खर्च शिक्षणाचा तिचा भविष्याचा आम्ही करायला तयार आहोत. ज्या पालकांना दुर्दैवानं बालकण आहेत त्यांनी सुद्धा अप्रोच करून आम्हाला सदरची मुलगी दत्तक घेता येईल का याच्याबाबत सुद्धा विचारणा केलेली आहे. म्हणजे नाण्याच्या दोन बाजू समाजाच्या या ठिकाणी प्रकर्षानं समोर आल्या की कुणीतरी जन्माला घालून फेकून द्यायचा विचार करतंय तर कुणीतरी आयुष्यभराचा सांभाळ करण्यासाठी विश्वास ठेवते. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी कॉपरेशनचं सुद्धा सांगितलं होतं सर आमच्याकडून लागलं तरी. पोलीस प्रशासन सुद्धा या मदतीत सहभागी आहे. ही अत्यंत सोशल मीडियावर मेसेज गेल्यानंतर संवेदनशील पद्धतीने समाजानं हा विषय हाताळण्यात मदत केलेली आहे. या अर्भकाचा आणि ह्या आरोपींच्या संबंधानं पुढचा सगळा शोध घ्या तपास कामी पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक